नमस्कार, तुमच्या पण घरातील लहान मुलं पालेभाजी खात नाही आणि तुम्ही त्याला समजावू समजावू कंटाळले आहेत का? तर ही आंध्रा स्टाईल पालक दाल रेसिपी तुमच्यासाठी. ओ, पालेभाज्या म्हटलं की लहान मुलंच काय, मोठी पण माणसं खात नाहीत. पण तुम्ही जर का ही रेसिपी ट्राय केली तर जे खात नाहीत ते तुम्हाला स्वतःहून परत परत ही दाळ बनवायला सांगतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथं मी एक गड्डी पालक छान स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता आपल्याला याला कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं आपल्याला लागणार आहे अर्धा कप तुरीची डाळ. डाळ दोनदा पाण्याने छान स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला कुकरमध्ये तुरीची डाळ टाकून घ्यायची आहे. यामध्ये टाकूया 2 चिरून घेतलेले टोमॅटो, 1 चिरून घेतलेला कांदा, 5-6 हिरवी मिरची, लिंबाच्या साई देवडी चिंच. त्यानंतर यामध्ये टाकूया चिरून घेतलेला पालक. आणि आता आपण यामध्ये डाळ शिजेल एवढं पाणी टाकून घेऊ. अर्धा चमचा हळद. आणि कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि लो फ्लेमवरती 3-4 कुकरच्या शिट्या काढून घ्यायच्या आहे. तर आपल्या कुकरच्या शिट्या काढून झालेल्या आहे. आता आपण कुकर उघडून बघू. आणि आता आपल्याला ही डाळ लोणून घ्यायची आहे. तर आपली डाळ लोणून झालेली आहे. आता आपल्याला डाळीला तडका देऊन घ्यायचा आहे. त्यासाठी इथं मी छोटी कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये टाकूया 2 टेबलस्पून तेल, किंवा तुम्ही छोट्या कढईमध्ये तडका करून तो डाळीवरती टाकू शकता. तेल तापलेलं आहे. यामध्ये टाकूया अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, 1-2 लाल मिरची. मिरची थोडीशी फ्राय झाली की यामध्ये टाकूया चिरून घेतलेला कांदा, चवीनुसार मीठ, थोडीशी कढीपत्त्याची पाने. आणि कांदा आपल्याला फक्त मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. खूप जास्त लाल करून घ्यायचा नाही. कांदा मऊ झालेला आहे. त्यानंतर यामध्ये टाकूया शिजवून घेतलेली डाळ. आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणि डाळ 1-2 मिनिटांसाठी आपल्याला गॅसवरती ठेवायची आहे. ही डाळ भातासोबत खाल्ल्या जाते, त्यामुळे या प्रकारेच ही घट्ट बनवतात. तर 1-2 मिनिट झालेला आहे, आपली डाळ तयार आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ. तर तुम्ही पण या प्रकारे पालक डाळ बनवून जे पालक खात नाहीत त्यांना खाऊ घालू शकता आणि त्यांना पटवून देऊ शकता की पालेभाजी पण खायला अप्रतिम लागते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खा मस्त, रहा स्वस्त.